Good morning, students. How are you? I hope you all are happy and doing good in your studies. Okay, so this is our second video of history and introduction is going on. In the first video, we saw introduction of first three chapters. Now, in this video, we will start from the fourth chapter, that is the Vedic civilization. So, students, in this chapter of Vedic civilization, we will study how the people in ancient India and in especially in Vedic age, how they were following the principles or injunctions mentioned in scriptures or literatures. So, vidyarthyano, je Vedic kaalatil lok hote, te je Vedanmadhye je principle, manje tatve dili hoti, tyachyavar adharit aapla jeevan jagayche. Theek hai? Tar aapan ya paathat baghnar aho ki what is the meaning of Veda? वेदा म्हणजे काय, व्हाट इज द मीनिंग ऑफ वेद, वेद म्हणजे काय, व्हाट इज द मीनिंग ऑफ संहिता, संहिता म्हणजे काय. एंड स्टूडेंट्स गोइंग अहेड इन दिस चैप्टर वी विल सी हाउ द फॅमिली स्ट्रक्चर वॉज देअर इन द वेदिक एज, म्हणजे त्यांचे कुटुंब पद्धती होती ती एकत्र कुटुंब पद्धती होती की ते वेगवेगळे राहायचे, हो ना, ती ती त्यांची जी संस्कृती होती. द कल्चर ऑफ वेदिक सिव्हिलायझेशन वॉज पैट्रियार्कियल और मैट्रियार्कियल. ओके, सो म्हणजे ती पितृप्रधान संस्कृती होती वैदिक सिव्हिलायझेशन की मातृप्रधान होती हे सुद्धा आपण या पाठात बघणार आहोत. नंतर स्टूडेंट्स देन वी विल स्टडी अबाउट देअर हाउसिंग, क्लोदिंग, ऑक्युपेशन, वर्क, म्युझिक, इंटरेस्ट इन म्युझिक. ओके, तर विद्यार्थ्यांनो पुढे जाऊन या प्रकरणात आपण अभ्यासणार आहोत की त्यांचे जे घर होते ते कशा प्रकारे बांधलेले होते, नंतर ते कशा प्रकारचा पोशाख परिधान करायचे, नंतर त्यांचे व्यवसाय काय होते, ते काय काम करायचे, नंतर त्यांना संगीतात म्हणजे संगीतात आवड होती का, असेल तर त्यांना कोणत्या प्रकारची वाद्य आवडायची, कोणत्या प्रकारचे गाणे आवडायचे हे सुद्धा आपण बघणार आहोत. नंतर ते शेती करायचे का हे सुद्धा आपण बघणार आहोत. दॅट वी विल स्टडी वेदर द पीपल इन वेदिक एज वर डुईंग ॲग्रिकल्चर ऑर फार्मिंग ॲक्टिव्हिटीज ऑर नॉट. How was their social life? How was their economy? And how was their economic situation? म्हणजे विद्यार्थ्यांनो आपण बघणार आहोत शेतीबरोबरच आपण बघणार आहोत की त्यांचं सामाजिक जीवन कसं होतं, नंतर आर्थिक व्यवस्था कशी होती, नंतर त्यांची आर्थिक स्थिती कशी होती समाजात, नंतर त्याचबरोबर वैदिक सिव्हिलायझेशन ऑल्सो हॅड अ व्हेरी इम्पॉर्टंट आस्पेक्ट ऑफ द रिलेशन बिटवीन गुरु अँड डिसायपल. म्हणजे वैदिक काळात गुरु आणि शिष्य यांचा एक विशेष संबंध होता आणि शिष्य गुरूंकडे राहून काहीतरी शिक्षा घ्यायचे आणि नंतर मग ते पुढे त्यांच्या जीवनात आपला प्रपंच किंवा पुढील व्यवसाय सुरू करायचे. ठीक आहे, नंतर आपण बघणार आहोत की व्हॉट वेअर द रिलिजियस आयडियाज, मीन्स व्हॉट वेअर दॅट थॉट्स अबाउट सन, व्हॉट वेअर दॅट थॉट्स अबाउट विंड, व्हॉट वर दॅट थॉट्स अबाउट रेन, म्हणजे ते सूर्याबद्दल काय विचार करायचे, वाऱ्याबद्दल काय विचार करायचे, पावसाबद्दल काय विचार करायचे, त्यांची पूजा करायचे का. ठीक आहे, हे सगळं आपण ह्या प्रकरणात बघणार आहोत. सो स्टुडंट्स दॅट वॉज ऑल अबाउट द इंट्रोडक्शन ऑफ द फोर्थ चॅप्टर. नाऊ वी विल सी द इंट्रोडक्शन ऑफ द फिफ्थ चॅप्टर, दॅट इज रिलिजियस ट्रेंड्स इन एन्शियंट इंडिया. म्हणजे जो प्राचीन भारत होता त्याच्यात तेव्हा जे लोक होते प्राचीन भारतीय लोक त्यांची जी धार्मिक तत्वे होती ती का कशा प्रकारची होती किंवा धर्माबद्दल त्यांचे काय विचार होते हे आपण बघणार आहोत. सो स्टुडंट्स मूव्हिंग अहेड इन दिस चॅप्टर वी विल सी वेदर दिस पीपल वर गिविंग इम्पॉर्टन्स टू बर्थ ऑर अचीवमेंट्स. ओके, म्हणजे ते जन्मावरून ठरवायचे की कोणती व्यक्ती श्रेष्ठ आहे आणि कोणती कनिष्ठ आहे, की काही त्यांची अचीवमेंट आहे, त्यांचे गुण आहेत, त्याच्यावरून ते ठरवायचे हे सुद्धा आपण बघणार आहोत. नंतर स्टुडंट्स देन वी विल सी व्हॉट इज जैनिझम. ठीक आहे, तर जैनिझम म्हणजे काय आपण शिकणार आहोत, अँड व्हॉट वॉज द टीचिंग ऑफ जैनिझम, हु गेव दॅट टीचिंग, अँड हु वॉज भगवान वर्धमान महावीर. ठीक आहे, तर विद्यार्थ्यांना आपण बघणार आहोत की जैनिझम, जैन धर्म, त्याची शिकवण काय होती, ती कोणी दिली, भगवान वर्धमान महावीर कोण होते, अँड देन व्हॉट वर द फाईव्ह ग्रेट वॉव्स गिवन बाय हिम, देन व्हॉट वर
थ्री ज्वेल्स गिवन बाय हिम। त्यानंतर आपण बघणार आहोत विद्यार्थ्यांनो की भगवान महावीरांनी काही पंच महाव्रते दिली, काही त्री रत्ने दिली, तर त्यांचा अर्थ काय होतो ते सुद्धा आपण यात अभ्यासणार आहोत। ओके सो स्टुडंट्स, मूव्हिंग अहेड वी विल ऑल्सो स्टडी बुद्धिझम। ठीक आहे, तर पुढे जाऊन विद्यार्थ्यांनो आपण या प्रकरणात अभ्यासणार आहोत बुद्धिझम म्हणजे बौद्ध धर्माबद्दल। सो हाऊ दिस बुद्धिझम वॉज स्प्रेड ऑल ओव्हर द वर्ल्ड, देन हू वॉज गौतम बुद्ध अँड वॉट वॉज द टीचिंग ऑफ गौतम बुद्ध, देन वॉट इज आर्य सत्य, देन वॉट इज पंचशील। ओके, तर विद्यार्थ्यांनो आपण बघणार आहोत की गौतम बुद्धांची शिकवण काय होती, त्यांचे आर्य सत्य कोणते होते, त्यांचा अर्थ काय होतो, पंचशील म्हणजे काय, त्यांचा अर्थ काय होतो, नंतर बौद्ध संघ म्हणजे काय, हे सगळं आपण या प्रकरणात बघणार आहोत। नंतर पुढे सो स्टुडंट्स, थर्ड विल बी अवर जुडाइझम। ओके, सो व्हॉट वर द टीचिंग्स ऑफ जुडाइझम, व्हॉट इज द प्रेयर हाऊस, व्हॉट इज द नेम ऑफ द प्रेयर हाऊस ऑफ द पीपल हू फॉलो जुडाइझम, म्हणजे जुडाइझम म्हणजे काय, जुडाइझम या धर्मात, जुडा धर्मात कोणत्या प्रकारची शिकवण दिली जाते, नंतर त्यांचं जे प्रार्थना स्थळ आहे त्यांचं नाव, त्याचं नाव काय, आणि आणखी इतर काही गोष्टी आपण या जुडाइझम मध्ये बघणार आहोत। नंतर सो स्टुडंट्स, नेक्स्ट विल बी अवर क्रिश्चियनिटी, सो क्रिश्चियन रिलीजन। ओके, सो देन इन दॅट वी विल स्टडी व्हॉट वर द टीचिंग्स ऑफ क्रिश्चियन रिलीजन, देन व्हॉट इज द नेम ऑफ द प्रेयर हाऊस ऑफ क्रिश्चियन रिलीजन। ओके, आय होप यू ऑल मस्ट बी नोईंग धिस। देन विद्यार्थ्यांनो आपण बघणार आहोत की क्रिश्चियनिटीमध्ये जे ख्रिश्चन धर्म आहे त्यांची शिकवण काय होती, त्यांच्या प्रार्थना स्थळाचं नाव काय, हे आपण बघणार आहोत। नंतर सो स्टुडंट्स, नेक्स्ट विल बी अवर इस्लाम, सो वी विल स्टडी अबाउट इस्लाम रिलीजन, व्हॉट इज द नेम ऑफ द प्रेयर हाऊस ऑफ द पीपल हू फॉलो इस्लाम रिलीजन। तर पुढे जाऊन विद्यार्थ्यांनो आपण बघणार आहोत की इस्लाम धर्म जे फॉलो करतात, जे पाळतात, तर त्या इस्लाम धर्माची काय शिकवण आहे, नंतर त्यांचं जे प्रार्थना स्थळ आहे त्याचं नाव काय, आणखी इतर काही गोष्टी त्यासुद्धा आपण याच्यात अभ्यासणार आहोत। अँड देन नेक्स्ट विल बी अवर झोरोएट्रियनिझम। ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर लास्ट पार्टमध्ये आपण बघणार आहोत की व्हॉट इज झोरोएट्रियनिझम। ओके, सो हे असेल पूर्ण आपलं पाचवं प्रकरण। सो स्टुडंट्स, नाव मूव्हिंग अहेड वी विल टेक इंट्रोडक्शन ऑफ द सिक्स्थ चॅप्टर, दॅट इज जनपदास अँड महाजनपदास। सो इन दॅट वी विल स्टडी व्हॉट इज द मिनिंग ऑफ जनपदास, व्हॉट इज द मिनिंग ऑफ महाजनपदास। तर विद्यार्थ्यांनो सगळ्यात आधी आपण बघणार आहोत या प्रकरणात की जनपद याचा अर्थ काय होतो, महाजनपद याचा अर्थ काय होतो, नंतर हे जनपद पूर्ण भारत किंवा ज्या भागात ते होते तिकडे कसे पसरले, ठीक आहे, हे सुद्धा आपण बघणार आहोत। सो स्टुडंट्स, देअर वर 16 चीप महाजनपदास अँड 4 वर व्हेरी बिग महाजनपदास। तर विद्यार्थ्यांनो हे जे महाजनपद होते त्यात 16 मुख्य महाजनपद होते आणि त्यातल्या त्यात आणखी 4 खूपच मोठे महाजनपद होते। तर ह्या 4 हे जे महाजनपद होते 4, त्यांची स्पेशालिटी म्हणजे काय विशेष होते ते सुद्धा आपण बघणार आहोत की त्यांच्यात काय विशिष्टता होती। नेक्स्ट इन दिस चॅप्टर वी विल स्टडी दॅट विच लँग्वेजेस दे स्पोक, दे मीन्स द पीपल लिव्हिंग इन जनपदास अँड महाजनपदास। देन वी विल सी हाऊ द मगध एम्पायर राईजन अप। ओके, सो देन वी विल स्टडी अबाउट द आर्मी ऑफ मगध किंग्स, देन हाऊ मौर्य एम्पायर केम अप। ठीक आहे, तर विद्यार्थ्यांनो आपण बघणार आहोत की कशाप्रकारे जे मगध जे साम्राज्य होते, मगधचे साम्राज्य, त्याचा उदय कसा झाला, नंतर मगधचे जे नंद राजा होते, नंद किंग्स, त्यांचा उदय कसा झाला, त्यांनी त्यांची आर्मी म्हणजे सैन्यबळ कशा प्रकारे उभं केलं होतं, ठीक आहे, नंतर ह्या मगधनंतर जे मौर्य आले, मौर्य एम्पायर म्हणजे मौर्य साम्राज्याचा उदय कसा झाला आणि तिथे सगळ्यात महत्त्वाचे राजा किंवा पहिले राजा कोण होते हे सुद्धा आपण याच्यात बघणार आहोत। ठीक आहे, हे होतं 6व्या प्रकरणाबद्दल आणि आता आपण पुढे जाऊन बघूया 7व्या प्रकरण। सो 7th चॅप्टर विल बी इंडिया ड्युरिंग द मौर्य पिरियड। तर विद्यार्थ्यांनो जेव्हा मौर्य राजा होते तेव्हा त्या काळचा भारत कसा होता हे आपण या 7व्या प्रकरणात अभ्यासणार आहोत। सो स्टुडंट्स, इन दिस चॅप्टर वी विल स्टडी हाऊ द ग्रीक एम्परर अलेक्झांडर ट्राईड टू इन्व्हेड इंडिया, म्हणजे जो ग्रीस
देशाचा सम्राट होता अलेक्झांडर, त्याने कशा प्रकारे भारतावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला, नंतर तो कुठपर्यंत आक्रमण करू शकला, देन वाय डीड ही अपॉइंट सत्रप, मग त्याने सत्रप यांची नेमणूक का केली, नंतर पुढे मौर्य एम्पायर ते कसं पसरलं, ठीक आहे, हाऊ द मौर्यन एम्पायर स्प्रेड इन टू द इंडिया. ओके, सो नाऊ अगेन नेक्स्ट वी विल स्टडी इन दिस चॅप्टर हु वॉज चंद्रगुप्त मौर्य. ठीक आहे, तर चंद्रगुप्त मौर्य हा राजा, हे राजा कोण होते, त्यांनी कोणकोणते भूभाग जिंकले हे सुद्धा आपण बघणार आहोत. नंतर पुढे सेलिकस निकेटर कोण होता हे सुद्धा आपण बघणार आहोत. अँड नेक्स्ट वी विल स्टडी एम्परर अशोका. ओके, सो एम्परर अशोका कम्स लाईक चंद्रगुप्त, देन चंद्रगुप्त सन वॉज बिंदुसार, अँड देन बिंदुसार सन वॉज अशोका, सम्राट अशोका और एम्परर अशोका. सो नाव विद्यार्थ्यांनो हे बघा, सम्राट अशोकचा अभ्यास करताना आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की सगळ्यात आधी होते चंद्रगुप्त, चंद्रगुप्ताचा मुलगा बिंदुसार आणि बिंदुसारचा मुलगा अशोक, पुढे जाऊन तेच बनले सम्राट अशोक. देन ही सम्राट और एम्परर अशोक वेंट टू तक्षशिला, तक्षशिलाला ते गेले, तिथे त्यांनी कशाचा अभ्यास केला, नंतर राज्यात काय सुधारणा केली हे आपण बघणार आहोत. देन स्टुडंट्स इन द थर्ड पार्ट वी विल स्टडी द कलिंग वॉर. ओके, तर कलिंग युद्धाबद्दल आपण अभ्यासणार आहोत. नंतर हे जे कलिंगचे राजा होते त्यांनी कशा प्रकारे पब्लिक वेलफेअर ऍक्टिव्हिटीज केल्या, म्हणजे जे सामान्य लोक आहेत त्यांच्या कल्याणासाठी त्यांनी काय काय केलं हे आपण बघणार आहोत. अँड हाऊ वॉज द ऍडमिनिस्ट्रेशन ड्युरिंग मौर्य पिरियड. ओके, तर जेव्हा मौर्यकालीन राजा होते तेव्हाचं जे प्रशासन होतं ते कशा प्रकारे चालायचं हे सुद्धा आपण या पाठात बघणार आहोत.